उद्धव ठाकरे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामध्ये कोरोना घोटाळ्यावरून कलगीतुरा रंगला असताना आता राऊतांनीही टीका केली. राज्य सरकारची सीबीआय चौकशीची मागणी उद्धव ठाकरेंनी केली. कोरोना काळात बॉडी बॅग खिचडीत पैसे खाल्ले याची चौकशी नक्की होणार असं प्रत्युत्तर यावरून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल उद्धव ठाकरेंना दिले. त्यावर तुम्ही तेव्हा काय चिंचोके मोजत होतात का, 50 खोके आले कुठून असा सवाल खासदार संजय राऊतांनी केला. त्यांच्याकडे स्वतःच्या जाहिराती करायला पैसे आहेत. हे सरकार या सरकारला खोके सरकार म्हणतात ते कशामुळे म्हणतात तुम्हाला माहिती आहे. त्याच्यासाठी यांच्याकडे खोके आहेत. गुजरातमध्ये जाऊन मजा मस्ती करायला, गुवाहाटीला जाऊन मजा मस्ती करायला, गोव्यात जाऊन टेबलवरती नाचायला यांच्याकडे पैसे आहेत. पण महाराष्ट्रातील रुग्णांचे जीव वाचवायला यांच्याकडे पैसे नाहीत असं सरकार या सरकारची आता मला असं वाटतं निपक्षपातीपणाने सीबीआय चौकशी झाली पाहिजे. कोविडमध्ये म्हणजे ज्या लोकांनी डेड बॉडी बॅगमध्ये पैसे खाल्ले, ज्यांनी 300 ग्रामची खिचडी 100 ग्राम देण्यामध्ये पैसे खाल्ले, ज्यांनी ऑक्सिजन प्लांटमध्ये पैसे खाल्ले आणि आता ते बाहेर येत आहे, ते बाहेर येत आहे, त्यामुळे या प्रकाराला कुठंतरी दडपण्यासाठी किंबहुना त्याचं लक्ष दुसरीकडे वेधण्यासाठी अशा प्रकारची चौकशी मागणी केली आहे, चांगली आहे. तुम्ही काय करताय, चिंचोके मोजताय का? आणि तेव्हाही तुम्ही काय करत, चिंचोके मोजत होता का? हा, हे 50-50 खोके आले कुठून, आले कुठून? त्या लोईसवाडीमध्ये झाडं लागली आहेत का साताराला दरेगावात झाडं लागली आहेत? छत्रपतींचा विचार म्हणजे